नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार नगरसभा अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाक निवडणूक. जेडीएस बीजेपी मैत्री पक्ष अधिकारात. कारवारच्या नगरसभा अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणूक प्रक्रिया बुधवार 21 ऑगस्टा पार पाडली. जेडीएस बीजेपी मित्र पक्ष अधिकारात येऊन अध्यक्षपदार बीजेपी पक्षाचे श्री रविराज अंकोलेकर तर उपाध्यक्ष म्हणून जेडीएसचे प्रीती मधुकर जोशी हेमी विजयी झाले. 31 सदस्य संख्याबळ आशिल्ली कारवार नगरसभेत 19 मत घेऊन विजयी झाले बीजेपी पक्षाचे तर 14 मत घेऊन काँग्रेस पक्षाचे उमेदवार श्री पी नाईक हरले. मतदानासाठी सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी, MLC गणपती उळवेकर आणि आमदार सतीश सैल हेमी हजर आशिल्ले. ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर माजी मंत्री आनंद असनोटीकर आणि माजी आमदार रुपाली नाईक हेमी बीजेपी जेडीएस पक्षाला नगरसभा ताब्यात येईल म्हणून हर्षान जल्लोष केलो. धन्यवाद. ತಾಲೂಕಿನ ನಮ್ಮ ಪುರಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಆದಂತ ಎಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಸೂರಜ್ ನಾಯ್ಕರವರು ಹಾಗೂ ಅಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಆದಂತ ಶೀಲಾ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಅಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಪುರಸಭೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯನ್ನು ಗೆದ್ದುಕೊಂಡಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ನಗರಸಭೆ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಎರಡು ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲ ಇದು ಎರಡು ವಿಧಾನಸಭಾ ಒಂದು ವಿಧಾನಸಭಾ ತಾಲೂಕನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿಸಬೇಕಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. कारवार समुद्र किनारार पिसाळिल्ल्या पेट्यान केलो एक बालकीचेर हल्लो. कारवार उत्तर कन्नड जिल्हो म्हणल्यार प्रेक्षणीय प्रवासी स्थळ म्हण उत्तर कन्नड जिल्ह्याच्या बऱ्याच प्रवासी स्थळार राज्य परराज्यांतल्यान प्रवासी विक्षणाक येतात. अशाच कारणान कारवार समुद्र किनारार प्रवाशाक म्हण येयल्या एक कुटुंबाक संकटाक तोंड दिवचे पडले. कारवारच्या समुद्र किनारार उमरगांवचे सुनील रेड्डी नावाचे कुटुंब फिरूक म्हण येयले. कारवारच्या RTO कार्यालया मुखार मारुती स्टॅच्यू कडेन समुद्र किनारार फिरताना तेमगेल्या 8 वर्साच्या श्रेष्ठा रेड्डी या चलयेचेर एक पिसाळिल्ल्या पेट्यान हमल केल्ल्यान त्या चलयेक जमनीर आड घालन ती चली सकलपण लोळू लागिली. लागींच आशिल्ल्या कारवारच्या नगरसभा माजी सदस्यान अनिल नायक आणि गणपती हेमी त्या चलयेक वयर उठोवन घेवन सुण्याक धांवडयले. जखमी चलयेक कारवारच्या मेडिकल कॉलेजात उपचारा वयले जाल्यार आस्पत्रेत पेट्यान धाड घायल्या जखमेचेर औषध लभिना म्हूण कळतरेत अनिल नायक हेमी आक्रोश व्यक्त केलो. डॉक्टराक धारेर धरलो. नंतर डॉक्टरान कुमटाच्यान औषध हाडटा उपचार करता म्हूण उतर दितरेत आक्रोश थंड जालो. पण रात्र जातपर्यंत औषध पावल नाशिल्लें म्हूण कळतरेत सार्वजनिकान खेद व्यक्त केलो. मेडिकल कॉलेजात जर अशी अत्यावश्यक औषधां लभ्य ना जाल्यार फुडें कशें असो प्रश्न सार्वजनिकान केला. कारवार नगरसभेक फावो जाला केंद्र सरकाराली प्रशस्ती. कारवार केंद्र सरकाराल्या PM स्वनिधी योजनेमार्फत नगरसभा व्याप्तीत बरी अभिवृद्धीची काम केल्ल्या नगरसभेक ही प्रशस्ती प्राप्त जाता. कारवारच्या नगरसभेक बेस्ट परफॉर्मिंग VLB इन लोन परफॉर्मन्स एट स्टेट लेवल ही प्रशस्ती प्राप्त जाला. PM स्वनिधी योजने अंतर्गत ही प्रशस्ती दिवूंक दिल्लीच्यान आयोजन करतात.
उत्कर्षता की ओर बडे कदम आणि AMP सेलिब्रेटिंग अचिव्हमेंट्स इन्स्पायरिंग एक्सलन्स प्रशस्ती प्रदान करतले। कर्नाटक राज्यात PM स्वनिधी योजना अनुष्ठानाक हाडच्या राज्यावतीन बेंगलोरात 22 ऑगस्टाक सकाळी 10 वाजताना प्रशस्ती प्रदान करतले अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।